दिवाळी इज जस्ट अराउंड द कॉर्नर आणि तुम्ही सुद्धाच माझ्यासारखं कामात अडकले असाल आणि आता जर तुम्हाला प्रश्न पडला असेल की दिवाळी इतकी जवळ आली आणि मी काय घालू, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी. हाय गाईज, व्हॉट्स अप, वेलकम बॅक टू माय चॅनल. मी सायली आणि माझे चॅनल सबस्क्राईब करा फॅशन, लाईफस्टाईल आणि ट्रॅव्हल रिलेटेड कॉन्टेंट बघण्यासाठी. तर मी म्हणत होते की जर तुम्ही कामाच्या गडबडीत इतके दिवस स्वतःला विसरला असाल आणि आत्ता तुमच्या लक्षात आलं असेल की अरे बापरे, चक्क दिवाळी 3 दिवसावर आली आहे आणि माझ्याकडे घालायला काहीच नाही आहे, मी शॉपिंगसुद्धा काही केलेली नाही आहे आणि मला करायची सुद्धा नाही आहे शॉपिंग, कारण ते सगळे फॅन्सी कपडे नंतर पडूनच राहतात कपाटात. तर अजिबात टेन्शन घेऊ नका. मी तुमच्यासाठी अतिशय सोपी, झकास आणि प्रॅक्टिकल दिवाळी आउटफिटची आयडिया घेऊन आलेली आहे. पण सगळ्यात आधी आपण करूया स्किन प्रेप आणि थोडंसं सेल्फ केअर. तर मी फार प्रॉडक्ट्स कधीच चेहऱ्यावर लावत नाही. आय एम अ बेसिक बेसन, हल्दी, दूध, फेस पॅक काइंड ऑफ अ गर्ल. पण यावर्षी मी लावणार आहे हा खास आयुर्वेदिक फेस पॅक विच इज सो मच बेटर दॅन रेग्युलर बेसन हळद. आपल्याला फक्त याला दुधात मिक्स करून लावायचं आहे आणि तुमची स्किन ऑइली असेल तर मात्र तुम्ही पाण्यात मिक्स करून सुद्धा लावू शकता. हे प्रॉडक्ट आहे पुण्यातल्या वैद्य सौ भाग्यश्री कुबेर यांच्याकडे आयुर्वेदिक उठणं, फेस पॅक, अभ्यंग तेल आणि असं बरंच काही आहे. जेव्हा कोणतीही गोष्ट स्किनशी रिलेटेड येते तेव्हा मी खूपच काळजीपूर्वक वागते, कारण माझी स्किन प्रचंड सेन्सिटिव्ह आहे आणि मला पटकन कोणत्याही क्रीम, फेस पॅक, कुठल्याही सिरमची रॅश उठते, ॲलर्जी येते. पण हे खास आयुर्वेदिक औषधी असं प्रॉडक्ट आहे, सो मच बेटर दॅन केमिकल्स. तर मी त्यांचा नंबर स्क्रीनवर देते आहे आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा देते आहे. तुम्हाला जर त्यांचे प्रॉडक्ट्स हवे असतील तर नक्की चेकआउट करा. ओके, सो लेट्स मूव्ह ऑन. आता स्किन रेडी, मेकअप करूया. आय विल स्टार्ट विथ द मॉइश्चरायझर. मॉइश्चराईज करणं खूप इम्पॉर्टंट आहे, नाना आपल्या सगळ्यांना माहिती आहे. मूव्हिंग फॉरवर्ड, सनस्क्रीन. सनस्क्रीनसुद्धा खूप इम्पॉर्टंट आहे, रोज लावणं. आता CC क्रीम, दिस इज ऑप्शनल, मी तर स्किप करते आहे कारण सनस्क्रीनने सुद्धा ब्राईटनिंग इफेक्ट येतो. आता आयब्रोज रंगवणं इज ऑल्सो व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट, कारण आयब्रोज जेव्हा तुम्ही डार्कन करता किंवा रंगवताना तेव्हा एकदम युथफुल दिसतो चेहरा. सी द डिफरन्स. माझ्याकडे आहे ही आयब्रो पेन्सिल कलर एसेन्सची, डार्क ब्राऊन कलरची. सो माझ्या नॅचरल आयब्रो कलरशी मिळता जुळता हा थोडासा रंग आहे आणि याला स्पूलीसुद्धा आहे आयब्रो कलर ब्लेंड करायला, आणि हा ब्रँड आहे तो क्रुएल्टी फ्री ब्रँड आहे. सो या काही गोष्टी माझ्यासाठी खूप महत्त्वाच्या आहेत मेकअप सिलेक्ट करताना. यानंतर सेम ओल्ड लिपस्टिक, आणि लिपस्टिकच मी गालावरती ब्लश म्हणून सुद्धा लावणार आहे. तर मी हे 2 शेड्स एकत्र करून एक तिसरी शेड तयार करते आणि ती मी लिपस्टिक, अशी शेड म्हणजे माझ्या लिपस्टिकची आहे. नाउ फायनल टचेस, हायलायटर अँड मेकअप डन. सो आता मी फायनली आउटफिट दाखवते. सो मी या 3 वेगवेगळ्या गोष्टींपासून आउटफिट बनवणार आहे. आधी दाखवते हा स्कर्ट. सो हा सिल्कचा लेहंगा स्कर्ट आहे, जो ॲक्च्युली मी एका अनारकली ड्रेसपासून बनवला आहे. जर तुम्ही माझं चॅनल सुरुवातीपासून फॉलो करत असाल तर तुम्हाला माहिती आहे हा स्कर्ट तुम्ही खूप वेळा बघितला असणार, बोर झाला असाल बघून. तर मी हा अनारकलीपासून कसा बनवला स्कर्ट हे तुम्हाला जाणून घ्यायला इंटरेस्ट असेल, तुम्हाला माहिती नसेल आणि जाणून घ्यायला इंटरेस्ट असेल तर हा व्हिडिओ नक्की चेकआउट करा. मी लिंक देते आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा देते. एनिवेज, या स्कर्टला मॅचिंग होईल असं ब्लाऊज माझ्याकडे आहे. ते आहे एका दुसऱ्या साडीवरचं.
आणि या दोन्हीला थोडीफार मॅचिंग होणारी ही माझ्याकडे खणाची ओढणी आहे. सो मी आता एक गंमत सांगते. मला काय आयडिया सुचली माहिती का, आणि का सुचली ते पण मी सांगणार आहे. तर रिसेंटली मी नेटफ्लिक्सवरती नेवर हॅव आय एव्हर नावाची सिरियल बघत होते. त्यात जी मेन लीड ॲक्ट्रेस आहे, ज्याच्या कॅरेक्टरचं नाव आहे देवी, तिने ही हाफ साडी, जी साऊथ इंडियन मुली नेसतात ही साडी, ती नेसली होती. यापासूनच इन्स्पायर्ड आजची आपली हाफ साडी म्हणजेच दिवाळी आउटफिट असणार आहे. तर मी आता ही ओढणी कशी ड्रेप केली ते दाखवते. डाव्या बाजूच्या कमरेला असं हे खोचून नंतर ते ड्रेप करून त्याच्या निऱ्या केल्या साडीच्या पदरासारख्या आणि तेच पिनअप केलं. जर गरज वाटली तर तुम्हाला जिथे कमरेत खोचलं आहे ते ओढणी, तिथे सुद्धा तुम्ही पिन लावायला हरकत नाही. सो हे बघा, वेट अजून तर ॲक्सेसरायझिंग राहिलंय. सो मी सिलेक्ट केलं आहे हे लेयर्ड नेक पीस. हे पण मी आधी खूप वेळा घातलं आहे, माझ्या व्हिडिओजमध्ये खूप वेळा दाखवलं आहे. सो हे ॲक्च्युली नेकपीस घातल्यानंतर मला असं जाणवलं की ते नेकपीस माझ्या आउटफिटला ओव्हर पॉवरिंग करतं आहे. म्हणजे आपण काहीतरी एकच फोकल पॉईंट आपल्या आउटफिटमध्ये असायला हवा. तर आता हा माझा आउटफिट स्पेशल आहे. सो मी ॲक्सेसरीज त्याला कॉम्प्लिमेंट करणाऱ्या, ना की त्याला ओव्हरपॉवर करणाऱ्या अशा चूज करायच्या ठरवलं. म्हणून मग मी हे आय स्विच्ड टू दिस छोटूसं नेकपीस. सो आपण सस्टेनेबल फॅशन फॉलो करणारी लोकं आहोत आणि ज्या गोष्टी, कपडे, दागिने रिपीट करायला घाबरत नाही. ओके, सगळं झालंय. आर यू रेडी फॉर द फायनल लुक? मला तर या 3 वेगवेगळ्या क्लोदिंग पीसपासून बनवलेला हा आउटफिट फारच आवडला आहे. नवीन कपडे प्रत्येक वेळी विकत घेण्यापेक्षा असं काहीतरी क्रिएटिव्ह किडे करून बनवलेले आउटफिट्स खूप छान दिसतात आणि वेगळा आनंदसुद्धा देतात. डूड, दिवाळी इज जस्ट नॉट अबाउट स्पेंडिंग युअर मनी ऑन क्लोथ्स अँड ज्वेलरी एनिमोर. इट्स अबाउट फॅमिली, ट्रेडिशन्स, फूड. हॅपी दिवाळी गाईज. ही दिवाळी आपणास सुखाची, समृद्धीची, भरभराटीची जाओ आणि आपण भेटूया खूप लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये.